कुठला पॉइंट चालला होता आपला? Anybody tell me what we were discussing? What I remember is we were discussing molecular weight of polymer. बरोबर आहे का? अभिषेक चव्हाण, is it okay? अरे उत्तर नाही दिलं तर मला कसं कळणार? How will I know? How will I? How many students are present? Is there any problem? क्या प्रॉब्लेम है मनीषा हिरवे? माइक्रोफोन ऑन कर आणि बोल. मॅम प्रॉब्लेम नाही काही. तुम्ही ते विचारलेलं ना कोणता पॉईंट चाललेला त्याला म्हटलं की तोच चालेल तुम्ही म्हणताय तो. बर, मी अभिषेकला विचारलं होतं, अभिषेक चव्हाणने उत्तर नाही दिलं मला. Okay, so before starting for the lecture, let me tell you that you have to submit some idea. Okay, idea regarding there is a new scheme going on in our college. Okay, Abhishek, there is new scheme going on in college that you have to submit innovative idea, and from that innovative idea, whether you can go for patent and then for prototype and then for startup. This is the procedure. ओके, मग अशा कोणाच्या डोक्यात काही इनोव्हेटिव्ह आयडिया असतील तर त्याच्याबद्दल आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे प्रोफेसरला आणि त्यांना तुमच्या आयडिया या लिखित स्वरूपात द्यायच्या आणि त्या आयडियांचं मग पुढे काय स्क्रीनिंग होईल, सिलेक्शन होईल आणि मग त्याच्यानंतर तो पुढच्या स्कीम मध्ये जाऊ शकतो. ओके, तर हे टीवायच्या आणि एमएससीच्या मुलांच्यासाठी आता या वर्षी सुरू केलेलं आहे. तर आपण बरेच दिवस झाले घरात आहोत, 6-7 महिने झाले. ओके, वेगवेगळ्या गोष्टींचा आपण अनुभव घेतोय घरातल्या. डे टू डे लाईफ मध्ये अमुक एक गोष्ट ही अशी पाहिजे, त्याच्यात मी अशी सुधारणा करू शकतो, या गोष्टींमध्ये थोडस तुम्ही विचार करून त्या बाबतीत तुम्ही डिस्कशन केलं पाहिजे आणि ती आयडिया तुमची आली पाहिजे. तर हा एक प्रत्येकाला एक असाइनमेंट आहे की आपण जेव्हा आता दिवाळीच्या सुट्टीत जाणार आहोत त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये काहीतरी आयडियाच्या बाबतीत तयारी पाहिजे. ओके, डिड यू गेट मी? So let us start for today's lecture. We were discussing polymer chemistry. We have discussed classification of polymers, various types of polymers we have discussed. And now I think last time how to determine molecular weight of polymer याला सुरुवात केली होती. त्याच्यातला पहिला पॉइंट आपला झाला होता की व्हॉट इज मॉलिक्युलर वेट ऑफ पॉलिमर. ओके, and that molecular weight of polymer is known as average molecular weight. And in the next part what we are going to study, what are the different types of molecular weight of polymers. Okay, average molecular weight of polymer. Okay, polymer molecular weight is defined as a distribution rather than a specific number because polymerization occurs in such a way to produce different chain lengths. Okay, वेगवेगळ्या चेन लेन्स असतात. काही चेन्स मध्ये 50 असतील, काही चेन्स मध्ये 100 असतील, काही चेन मध्ये 80 असतील मॉलिक्युल्स. आणि या वेगवेगळ्या चेन लेन्स मुळे त्यांचं मॉलिक्युलर वेट प्रत्येक चेनचं सारखं येत नाही.
अँड फॉर दिस रिझन व्हॉट इज डन इज त्या सगळ्यांचं डिस्ट्रीब्युशन कन्सिडर करून ऍव्हरेज काढला जातो अँड दॅट इज वाय द मॉलिक्युलर वेट इज नोन ॲज ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट. ओके, so this average molecular weight is defined in this particular diagram. ओके, या डायग्राम मध्ये ते दाखवलेलं आहे. काय दाखवलं या डायग्राम मध्ये बघा, वाय ऍक्सिस वर घेतले नंबर ऑफ मॉलिक्युल्स. जो काय मोनोमर असेल त्या पॉलिमरचा त्याचा नंबर इथे घ्यायचा. उदाहरणार्थ पॉलिइथिलीन असेल 10 मॉलिक्युल्स, तर द ग्राफ विल स्टार्ट फ्रॉम 10 हिअर. आणि इथे मॉलिक्युलर वेट आहे. मॉलिक्युलर वेट इकडून इकडे नेहमी आपण काय म्हणतो, डावीकडून उजवीकडे वाढत जातं. आता उजवीकडून डावीकडे वाढतंय. आणि हे करत असताना जसजसे नंबर ऑफ मॉलिक्युल्स वाढतात तसतसं जसजसे नंबर ऑफ मॉलिक्युल्स वाढतात मॉलिक्युलर वेट पण वाढतं. इट गोज टू हायेस्ट नंबर अँड देन अगेन इट स्टार्ट्स डिक्रीजिंग. ओके, दिस इज अ टिपिकल कर्व फॉर मॉलिक्युलर वेट. आणि इथे ज्या पीकला जो आहे, दिसते का डायग्राम सगळ्यांना? इज इट विजिबल? दिस पीक is very important. It gives number average molecular weight. Okay, this peak gives number average molecular weight. आणि पीक पासून खाली आलं इकडे किंवा इकडे तर इट गिव्स वेट एव्हरेज मॉलिक्युलर वेट अँड विस्कोसिटी एव्हरेज मॉलिक्युलर वेट. ओके, तर हे आपल्याला डिफाईन करायचे आहेत. अँड फॉर दॅट डेफिनेशन विल डिस्कस टुडे द टू मॉलिक्युलर वेट्स, नंबर एव्हरेज अँड वेट एव्हरेज मॉलिक्युलर वेट. विस्कोसिटी एव्हरेज आपण नंतर बघू. आता इथे या ग्राफ मध्ये अजून एक गोष्ट सांगितली, नोट बी केअरफुल ऑन अ प्लॉट लाईक दिस मॉलिक्युलर वेट ऑफन इन्क्रीजेस फ्रॉम राईट टू लेफ्ट, नॉट फ्रॉम लेफ्ट टू राईट. मगाशी मी तुम्हाला सांगितलं राईट टू लेफ्ट मॉलिक्युलर वेट वाढतंय, त्याच्यामुळे हा एरो उलटा दाखवलेला आहे. नेहमी आपण एरो इकडनं इकडे दाखवतो. ओके, so this is the difference. So weight average molecular weight and number average molecular weight are the two ways we can characterize polymer molecular weight. So the polymer molecular weight can be expressed in terms of weight average or in terms of number average molecular weight. Okay, so what is number average molecular weight? Number is denoted by symbol n. Okay, Ni is the number of moles of imer. जो पॉलिमर तुम्ही घेतला आहे त्याचा नंबर म्हणजे आयमर, नंबर ऑफ मोल्स ऑफ आयमर. आणि Mi इज द मॉलिक्युलर वेट ऑफ द आयमर. एम हा सिंबल नेहमी आपण मॉलिक्युलर वेट साठी वापरतो. एन हा सिंबल नेहमी टोटल नंबर ऑफ मोल्स साठी वापरतो. आणि Mi म्हणजे आय, मग तो 1 असेल, 2 असेल, 3 असेल, 4 असेल, एनी नंबर आहे जनरल. So the number average molecular weight is defined as the total weight of polymer divided by the total number of molecules. The number average is defined as total weight of the polymer divided by total number of molecules. So total weight is say W and N is total number of moles. Then W upon N gives the number average molecular weight, Mn. And this bar is there. This bar indicates that it is average number. बार कशासाठी लिहिला जातो, त्याच्या डोक्यावर जेव्हा ऍव्हरेज काढतो तेव्हा तो ऍव्हरेज या बारने रिप्रेझेंट केला जातो आणि म्हणून याला म्हणतात नंबर ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट. सो इन सिंपल लँग्वेज, वेट डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मॉलिक्युल्स. ऍज द वेट इज डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स, इट इज नोन एज नंबर ऍव्हरेज. ओके, देन फॉर इनफायनाइट नंबर ऑफ मॉलिक्युल्स, मगाशी मी मला सांगितलं की द पॉलिमर चेन लेंथ इज डिफरंट. 50 मॉलिक्युल्स असतील तर मॉलिक्युलर वेट वेगळं होईल, 100 असतील तर वेगळं होईल, 120 असतील तर वेगळं होईल. म्हणजे हा जो आय आहे हा आय 1 पासून इन्फिनिटी पर्यंत बदलू शकतो. आणि मग हे जे वेट आहे ते सगळ्या मॉलिक्युल्सचं वेट येणार आणि म्हणून इट इज कन्सिडर्ड ऍज आय. हेन्स इट इज कन्सिडर्ड ऍज hence it is considered as summation I from I equal to 1 to infinity. 1 पासून इन्फिनिटी पर्यंत आहे ni into mi.
कारण प्रत्येक मॉलिक्युलचं वजन जे असेल, प्रत्येक मोल त्या मोनोमरचं जे वेट असेल, ते मोनोमरचं वेट म्हणजे एम, मॉलिक्युलर वेट, आणि त्याचे टोटल मोल्स किती घेतलेत, त्याचे जी बेरीज, त्याची जी मल्टिप्लिकेशन येईल, दॅट मल्टिप्लिकेशन इज समड अप. दिस इज द साइन ऑफ समेशन. त्या सगळ्यांची बेरीज करायची आणि त्या सगळ्यांची बेरीज करून जे काय येईल त्याला म्हणायचं वेट ऑफ द पॉलिमर डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स. ओके, so where W is the weight of the sample, N is the total number of moles in sample, Ni is the number of moles in imer, and Mi is the molecular weight of the imer. Okay, so this is the definition of number average molecular weight of a polymer. Okay, आता इथे जर तुम्ही ग्राफ मध्ये बघितलं तर हा मॉलिक्युलर वेट जो आहे पीकला जेव्हा येतो तेव्हा त्याला आपण म्हणतो नंबर ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट. कारण का तर इथे ही चेन लेंथ ही मॅक्झिमम असते. मॅक्झिमम नंबर ऑफ मोल्स आर प्रेझेंट इन दिस पर्टिक्युलर चेन, आणि ही लॉंगर चेन असल्यामुळे इथलं वेट हे नंबर ऍव्हरेज वेट कन्सिडर केलं जातं. ओके, so this is the significance of the diagram and this is the definition of number average molecular weight of a polymer. Is that okay? ठीक आहे का? आता मुलं यायला लागलेत, काय झालं? ओके, सो पहिला कन्सेप्ट तुम्हाला समजला का? व्हॉट इज नंबर ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट? येस और नो, लेट मी नो. श्रुती जाधव, Yes, miss. why it is average? Why it is called as average? काय बोलत नाही मुलं, नुसती बसतात, काय समजतच नाही मला. ऍव्हरेज का म्हणायचं? मी तुम्हाला परवा पण ही डेफिनेशन सांगितली होती की वर्गात 50 मुलं आहेत तर मुलांचं सरासरी वजन आपण म्हणतो की नाही का? प्रत्येकाचं मोजायचं आणि मग म्हणायचं सरासरी वजन किती म्हणतो आपण की 60 किलो आहे. मग प्रत्येकाचं मोजून काढलं का? तर नाही, साधारण एक 4 सॅम्पल घ्यायचे आणि त्याच्यावरून ऍव्हरेज काढायचा, 10 सॅम्पल घ्यायचे त्याच्यावरून ऍव्हरेज काढायचा. एवढ्या या वर्गाच्या मुलांचं ऍव्हरेज वजन एवढं आहे. तसं पॉलिमर मध्ये वेगवेगळ्या चेन्स असतात आणि मग त्याच्यावरून वजन काढण्यासाठी आपण त्याचा ऍव्हरेज काढतो. सो इट इज ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट. त्या ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट मध्ये जर नंबर ऑफ मॉलिक्युल्स कन्सिडर केले तर नंबर ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट. इज इट ओके? मला काय तुमचं समजत नाही, तुम्ही काय रिस्पॉन्स देत नाही, नुसते बसतात इथे ठोंबासारखी. सो नेक्स्ट, व्हॉट इज वेट ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट? ओके, वेट ऍव्हरेज बघा आता इथे डायग्राम मध्ये in this diagram this is number average molecular weight आणि इथे दिलाय वेट ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट. आता हे इथे का आलं? ऍक्च्युअली डायग्राम इज सेम, नंबर ऑफ मॉलिक्युल्स मॉलिक्युलर वेट आहे. मग अशी मी सांगितल्याप्रमाणे मॉलिक्युलर वेट इकडून इकडे वाढतंय. ओके, सो व्हॉट इज वेट ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट? मग अशी नंबर ऍव्हरेज मध्ये टोटल वेटला नंबरने डिवाइड केलं. आता इथे काय करायचं तर वेट फ्रॅक्शन काढायचा. वेट फ्रॅक्शन काढायचं म्हणजे काय तर एकूण वजनापैकी त्या फ्रॅक्शनचं वजन किती आहे. उदाहरणार्थ टोटल वेट ऑफ पॉलिमर सॅम्पल W, पॉलिमर सॅम्पलचं टोटल वेट इज द समेशन ऑफ नंबर ऑफ मोल्स इनटू मॉलिक्युलर वेट ऑफ इच मोल. ओके, सो दिस इज समेशन ऑफ NiMi. 10 मॉलिक्युल्स असतील तर 10 वेळेला बेरीज करायची, 100 असतील तर 100 वेळेला बेरीज करायची आणि त्याचं सम करायचं. दॅट इज टोटल वेट ऑफ द पॉलिमर. And this total weight of the polymer is used to determine weight fraction of
आता याच्यापैकी पहिला फ्रॅक्शन जो आहे, पहिली चेन जी आहे तिचं वजन समजा N1 into M1 आहे. सो N1 M1 divided by summation of NI that is total weight is known as weight fraction of a single chain. Okay, is known as weight fraction of the single chain. So molecular weight contribution by fraction 1. मग fraction 1 ने किती molecular weight दिलं? तर MW weight fraction into its molecular weight. This is weight fraction. हा फॅक्टर इथे आला इंटू त्याचं molecular weight. म्हणजेच काय झालं? N1 M1 square divided by summation Ni Mi. उदाहरणार्थ weight average molecular weight is equal to N1 M1 square divided by summation Ni Mi, N2 M2 square divided by this up to Ni Mi square divided by Ni summation of Ni Mi. Okay, so here the total weight is considered as weight fraction, and from the weight fraction molecular weight of the polymer fraction is determined, and by summing up the molecular weight of polymer fraction the average molecular weight is calculated, and so this is known as weight average molecular weight. Okay, the difference is weight ने इथे डिवाइड करतो, मगाशी नंबर ने डिवाइड केलं होतं. वेट ने डिवाइड केल्यामुळे इथे आपल्याला काय मिळालं, तर 2 वेळेला मॉलिक्युलर वेट मिळाला, इथे स्क्वेअर झाला. मागच्या इक्वेशन मध्ये स्क्वेअर झालेला नव्हता. ओके, मग आता या डायग्राम मध्ये हे इथे का दाखवलेलं असेल, इथे का नाही आलं? नंबर ऍव्हरेज मी तुम्हाला सांगितलं की ही सगळ्यात लॉंगेस्ट चेन आहे, इथे सगळ्यात जास्त नंबर ऑफ मोल्स आहेत, म्हणून इथे आपण नंबर ऍव्हरेज केलं. आता वेट ऍव्हरेजला इकडे किंवा इकडे का घेतात? तर द वेट ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट इज ऑलमोस्ट ऑलवेज हायर दॅन नंबर ऍव्हरेज वेट. म्हणजे काय झालं, तर तुम्ही इकडनं इकडे जाताना नेहमी ते वजन वाढत आहे, आणि त्याच्यामुळे इथे इथल्यापेक्षा ते इथे किंवा इथे जास्त असणार. अँड फॉर दिस रिझन weight average is considered on the sides of the graph and not at the top of the graph. So these are two important methods to determine molecular weight of polymers. Hello, hello, भावना जाधव. ऐकायला येते का? भावना? Yes, ma'am. Okay, which two types of molecular weights we have studied today? कुठले कुठले 2 प्रकार बघितले आज आपण? मॉलिक्युलर वेटचे कोणते 2 प्रकार बघितले? कोण सांगताय उत्तर? ज्याला येईल त्याने सांगा. चला, नंबर ॲव्हरेज मोलेक्युलर वेट आणि वेट ॲव्हरेज. व्हेरी गुड. नंबर ऍव्हरेज आणि वेट ऍव्हरेज, काय फरक आहे दोघांमध्ये? What is the difference between the two? Weight average molecular weight is higher than molecular weight. Average molecular weight. नंबर ऍव्हरेज. बर, ठीक आहे. अजून नंबर ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट मध्ये आपण वेटला कशाने डिवाइड करतो? टोटल नंबर ऑफ मोल्सनी, एन ने, W डिवायडेड बाय एन.
आणि वेट एव्हरेज मध्ये कशाने डिवाइड करतो? वेट फ्रॅक्शनने डिवाइड करतो, लक्षात घ्या. ओके, म्हणून त्याला म्हणायचं वेट एव्हरेज मॉलिक्युलर वेट. ओके, is the slide visible? Yes. Okay, Yes. so next is polydispersity. Now what is polydispersity? Well, the polydispersity index is defined as the ratio of weight average molecular weight to the number average molecular weight, and it gives a measure of distribution of the molecular weight within a sample. कशाचा रेशियो आहे? It is the ratio of weight average molecular weight to the number average molecular weight. Okay, this is known as polydispersity. So polymers can be monodispersive or polydispersive. हे आपण थोडंसं पुढच्या लेक्चरला बघू. Let us solve one problem. Let us write down the question. We'll solve some questions based on polymer classification. आहे का? वही पेन घेऊन बसलाय का? Do you have notebook and pen? मी ते प्रश्न लावते. मला वाटतं आज तुमची एक्झाम आहे ना? हो. ओके, हो. काय काय केली तयारी? कुठला टॉपिक आहे? सरफेस केमिस्ट्री आणि इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स. इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स झाली तयारी? हो. ओके, सोडवायचा प्रश्न पहिला पॉलिमरचा. हो. See the question. Bakelite is an example of. सांगा मला. Bakelite is an example of elastomer, fiber, thermoplastic, thermosettings. Yes, we'll tell. दिसतोय का प्रश्न सगळ्यांना? फर्स्ट क्वेश्चन. कुठला प्रकार आहे? पॉलिमर क्लासिफिकेशन वरचा प्रश्न आहे. Bakelite is an example of. Yes, कोणाला सांगता येईल उत्तर? थर्मोसेटिंग. थर्मोसेटिंग. व्हेरी गुड. कोणी दिलं उत्तर? It is thermosetting polymer. Once set, it cannot be changed. So it is known as thermosetting. Second question. Which of the following are thermoplastic polymers? Polyethylene, urea, formaldehyde, polyvinyls, bakelite, polyethylene, polythene, polystyrene. Yes. Thermoplastics. What is the difference between thermosetting and thermoplastic?
Yes. सांगता येईल काय फरक असतो? What is the difference? Yes. Thermoplastics are recyclable. Okay. आणि thermosets are not cannot be recycled. मग त्याच्यापैकी रिसायकलेबल कुठले कुठले आहेत बघा? पॉलिथिलीन, युरिया फॉर्मॅल्डिहाइड, पॉलिव्हिनाइल्स. बॅकेलाइट तर नाहीये म्हणजे बी अजिबात उत्तर नाही. बरोबर आहे. युरिया फॉर्मॅल्डिहाइड हा सुद्धा काय आणि बॅकेलाइट हे सुद्धा काय नाही आहेत. म्हणजे ए किंवा सी उरतो. ए किंवा सी मध्ये इथे परत युरिया फॉर्मॅल्डिहाइड आला. इट इज नॉट रिसायकलेबल, रिमेंबर. So polyethylene, polystyrene, polyvinyls are recyclable. So the correct answer is C. म्हणजे थर्मोप्लास्टिक्स मध्ये सगळ्यात जास्त ग्रुप कुठला बरोबर येतो तर सी ग्रुप बरोबर येतो. ओके. नाउ द थर्ड क्वेश्चन. क्वेश्चन दिसतोय का सगळ्यांना? इज द क्वेश्चन विजिबल? Is it visible? What is the third question? We'll read. Heating rubber with sulfur is known as. काय म्हणतात? Heating rubber with sulfur is known as galvanization, basimerization, vulcanization, sulfonation. Vulcanization. Vulcanization. Very good. What is galvanization? So the correct answer is vulcanization. This is good. C. आणि इथे काय उत्तर आलं होतं? Bakelite is thermosetting. Very good. So what is galvanization? Can anybody tell me? गॅल्वनायझेशन जस्तावर जेव्हा लोखंडावर जेव्हा जास्ताचा मुलामा देतात तेव्हा त्याला काय म्हणतात? Galvanization. गॅल्वनायझेशन. ओके. पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न मी इथे लिहिते आता. स्लाइड दिसते का सगळ्यांना? हो. काय मला स्लाइड शो केला की मला प्रश्न टाकता येत नाही त्याच्यात, म्हणून मला स्लाइड शो करता येत नाही. बघा आता, व्हॉट इज द फोर्थ क्वेश्चन? Which of the following polymers does not involve cross linkage? Which of the following polymer does not involve cross linkage? बघा आता, काय थोडासा विचार करा. वल्कनाइज रबर, रबर असला की क्रॉस लिंकेज असल्याशिवाय रबर होऊ शकत नाही. बॅकेलाइट मध्ये पण असतेच. मेलामाइन किंवा टेफ्लॉन राहिले तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय असतं की क्रॉस लिंकेज असली की तो स्ट्रेंथ जास्त असते. टेफ्लॉन मध्ये कुठल्याही प्रकारचं क्रॉस लिंकेज नसते. ओके. सो दिस इज जनरल रीडिंग अबाउट पॉलिमर, दॅट देर इज नो क्रॉस लिंकेज इन टेफ्लॉन. फाइन. Okay, the next question. Fifth question. Which of the following is a condensation polymer? सांगा मला उत्तर. आता कंडेन्सेशन पॉलिमर कुठला आहे? व्हॉट इज द मिनिंग ऑफ कंडेन्सेशन? मला वाटतं मी तुम्हाला सांगितलंय कंडेन्सेशन मध्ये साइड प्रॉडक्ट मिळतो. ऍडिशन पॉलिमर मध्ये कुठलाही साइड प्रॉडक्ट नसतो. जेव्हा साइड प्रॉडक्ट तयार होतो
तर ती प्रोसेस असते पर्टिक्युलरली पॉलिस्टर मध्ये. पीव्हीसी हा ऍडिशन पॉलिमर आहे, टेफ्लॉन हा ऍडिशन पॉलिमर आहे, आणि पॉलिएस्टर हा कंडेन्सेशन पॉलिमर आहे. ओके, मला वाटतं या गोष्टी तुमच्या थोड्याशा झाल्या आहेत आधीच्या वर्गात. कुठल्या वर्गात झाल्या आठवा बरं? गेल्या वर्षी होतं तुम्हाला ना, होतं की नाही? नव्हतं. नव्हतं कसं, 12वीला आहे की. 12th ला झाले मॅम. 12th ला झालंय. मग 12th पॉलिमर आणि बीएससी चा पॉलिमर वेगळा असतो का? सेमच तर असतो ना. बर, दुसरं मी अजून एक घेते. नॅशनल रबर सगळ्यांना माहितीये? To see the sixth question. Is it visible now? Natural rubber is a polymer of. What is the answer? हे मी तुम्हाला डिस्कशन करताना सांगितलं होतं. नॅचरल रबर कशापासून, किंवा नॅचरल रबर मध्ये कुठला मोनोमर असो. येस, आयसोप्रीन. आयसोप्रीन. व्हेरी गुड. देन नेक्स्ट. Next is, which of the following is biodegradable polymer? Which of the following is biodegradable polymer? सांगा, कुठला बायोडिग्रेडेबल? येस, सेल्युलोज. सेल्युलोज. एकटा पॉलिमर असा आहे की जो बायोडिग्रेडेबल आहे, बाकी सगळे कसे आहेत? सिंथेटिक पॉलिमर्स आहेत. ओके, सो असे सोपे सोपे प्रश्न पण पॉलिमरच्या क्लासिफिकेशन वरचे आज सोडवलेले आहेत. लेट अस स्टॉप हिअर. मॅडम जॉईन झालेले आहेत. आपण मग नंतर पुढच्या तासाला बघूया. हॅलो मॅडम, तुमचं आहे का लेक्चर? हो हो, माझा आहे. कंटिन्यू करते मी. हा, मी जाऊ ना. ठीक आहे, ओके. हो हो, ओके. घे की अजून. बस, मला माझ्या सावधून त्याच्यात घ्या अजून एक अर्धा. झालंय का? मॅडम एक ठेवूया, बाकी खा. दोघे घ्या अर्धा अर्धा. गुड आफ्टरनून टू ऑल. हो, आवडत नाही. आवडलं का नाही? कशाच सगळं गुड आफ्टरनून टू ऑल.
किती जण आहेत? 50 जण आहेत फक्त. काय थांबा, ही पण घ्या रे. एवढा नाही, मला एवढा आवडला. कन्वर्ट सर, तेल कमी पडलं. तेल कमी पडलं चुल्याला नाही. मी पहिल्यांदाच केलाय भाजलं. मीठ पण कमी, मीठ पण कमी थोडं. During last lecture, we have seen about the rotational spectra of diatomic molecule. काय इक्वेशन आपण ऑब्टेन केलं होतं? एनर्जी असोसिएटेड विथ दॅट एनर्जी लेवल EJ is equal to EJ is equal to, what is the equation for rotational energy? Let us consider that we have obtained the equation rotational energy EJ of a rigid diatomic molecule is quantized, and by using Schrodinger equation it is expressed as E rotational is equal to EJ is equal to h square divided by 8 pi square I J into J plus 1, and it is expressed in joules. Unit काय आहे रोटेशनल एनर्जीचं? joules आहे. That is the rotational energy of that rotational energy level. In this equation, h is Planck's constant, I is the moment of inertia of molecule, J is the rotational quantum number having integral value 0, 1, 2, 3. हे आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलेलं आहे. But generally in spectroscopy, energy is expressed in terms of the frequency. एनर्जी ही आपण फ्रिक्वेन्सीच्या टर्म्स मध्ये एक्सप्रेस करतो, आणि देअरफॉर इन टर्म्स ऑफ द फ्रिक्वेन्सी न्यू बार इज इक्वल टू काय करायचं? एनर्जीला एच ने, ई इज इक्वल टू एच न्यू, अँड देअरफॉर न्यू इज इक्वल टू ए अपॉन एच. म्हणजे इजेचं जे इक्वेशन तुमचं आहे त्याला एच ने डिवाइड करा, यू गॉट द फ्रिक्वेन्सी इन टर्म्स ऑफ द हर्ट्ज. Generally in spectroscopy, frequency is expressed in terms of the wave number, that is nu bar, and nu bar is equal to EJ upon SC. म्हणजे जे EJ इक्वेशन आहे, न्यू बार बरोबर तुम्हाला माहित आहे वेव्ह नंबर इज इक्वल टू इट इज द रेसिप्रोकल ऑफ वेव्ह लेंथ. न्यू बार इज इक्वल टू 1 अपॉन लॅम्बडा. C इज इक्वल टू न्यू लॅम्बडा, हे रिलेशन तुम्हाला माहित आहे. देअरफॉर 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू न्यू डिवायडेड बाय C. मग न्यू साठी आपल्याला इथे इक्वेशन मिळालेलं आहे EJ डिवायडेड बाय एच, त्याला C ने डिवाइड करायचं. म्हणजे काय इक्वेशन मिळेल? न्यू बार इज इक्वल टू E अपॉन SC, आणि त्याचं युनिट काय असणार आहे? सेंटीमीटर इनव्हर्स. ऑफ द रेडिएशन ऍब्सॉर्ड ऑर इमिटेड इन टर्म्स ऑफ वेव्ह नंबर, रोटेशनल एनर्जी इज गिव्हन बाय EJ is equal to h divided by 8 pi square IC J into J plus 1 सेंटीमीटर इनव्हर्स. म्हणजे EJ साठी आपल्याला हे इक्वेशन सेंटीमीटर इनव्हर्स मध्ये मिळालेलं आहे, किंवा न्यू बार J सुद्धा आपण म्हणू शकतो. इथं न्यू बार J डिनोट्स द फ्रिक्वेन्सी इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर. या इक्वेशन मध्ये h हा तुमचा प्लँक्स कॉन्स्टंट आहे, I ही त्या ॲटम मोलिक्युलची मोमेंट ऑफ इनर्शिया आहे, आणि C हा काय? व्हेलॉसिटी ऑफ लाईट आहे. म्हणजे EJ इज इक्वल टू बी बार J इंटू J प्लस 1. आता बी बार किंवा बी ने हा फॅक्टर आपण दाखवतो, दॅट इज नोन ॲज द रोटेशनल कॉन्स्टंट. तुमच्या टेक्स्ट बुक मध्ये बी बार असेल, रेफरन्स बुक तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये बी असेल रोटेशनल कॉन्स्टंट. तर बी किंवा बी बार ची व्हॅल्यू काय आहे? एच डिवायडेड बाय 8 पाय स्क्वेअर आय इंटू सी, and it is the rotational constant having the unit meter inverse and its CGS unit is centimeter inverse. इथपर्यंत आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलेलं आहे. That is the energy of that rotational energy level is given by this equation. काय इक्वेशन आहे? भगत, सोनल भगत. Energy in terms of the wave number, it is given by the equation. Am I audible? आवाज येतोय ना सर्वांना?
मग सांगा मला इक्वेशन. प्रतीक्षा कदम सांग इक्वेशन. इजे साठी काय इक्वेशन आहे? प्रतीक्षा. x² divided by 8y² जे इंटू जे प्लस j 1. आणि हेच इक्वेशन आपण सेंटीमीटर इन्व्हर्स मध्ये इथं लिहिलेलं आहे. मग या इक्वेशन मध्ये तुम्ही जेच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज पुट केल्या. किती कोणकोणत्या व्हॅल्यूज पुट केल्या? जे इक्वल टू 1 2 0 1 2 3 4 अशा व्हॅल्यूज तुम्ही पुट करत गेला तर त्या एनर्जी लेवलची एनर्जी आपल्याला मिळेल. रोटेशनल एनर्जी इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर. EJ is equal to B bar J into J plus 1. आणि मग इथं जे ची व्हॅल्यू तुम्ही 0 पुट केली तर त्या लेवलची एनर्जी सुद्धा काय येईल? 0 into 1 म्हणजे 0 येईल फर्स्ट एनर्जी लेवलची एनर्जी. नंतर इथं जे ची व्हॅल्यू 1 पुट केली 1 into 1 plus 1 2 into 1 2B येईल फर्स्ट एनर्जी लेवलची एनर्जी. नंतर 6B 12B 20B. म्हणजे जर आपण रोटेशनल एनर्जी लेवल डायग्राम त्या मोलिक्युल साठी काढायची असेल तर या इक्वेशन मध्ये 0 1 2 3 4 अशा व्हॅल्यूज पुट केल्या आणि एनर्जीची व्हॅल्यू काढली तर प्रत्येक एनर्जी लेवलची व्हॅल्यूज या अशा येतील 0 2B 6B 12B 20B. म्हणजे जसं जे वाढत जाईल तसं तुमचं या एनर्जी लेवल मधलं सेपरेशन किंवा एनर्जी डिफरन्स जो आहे हा दोन एनर्जी लेवल मधला तो एनर्जी डिफरन्स काय होत जातोय? वाढत जातोय. म्हणजे याच्यावरून काय दिसून येतं तर या ज्या रोटेशनल एनर्जी लेवल्स आहेत या रोटेशनल एनर्जी लेवल्स या इक्वली स्पेस्ड नाहीत तर spacing between the rotational energy level goes on increasing as the value of J increases. J ची व्हॅल्यू जसजशी वाढत जाईल तसं एनर्जी लेवल मधलं स्पेसिंग सुद्धा काय होत गेलेलं आहे? वाढत गेलेलं आहे. म्हणजे रोटेशनल एनर्जी लेवल्स आर नॉट इक्वली स्पेस्ड. स्पेसिंग बिटवीन देम goes on increasing as the value of J increases. जसजशी तुमची J ची व्हॅल्यू वाढत जाईल तसं त्या एनर्जी लेवल मधलं स्पेसिंग सुद्धा काय होत गेलेलं आहे? वाढत गेलेलं आहे. दिस इज द एनर्जी लेवल डायग्राम फॉर रोटेशनल एनर्जी लेवल डायग्राम फॉर द रिजिड डायटॉमिक मोलिक्युल. समजलं हे सर्वांना? समजलं का? हो. बोला, काय अडचण आहे का? बर, ठीक आहे. नेक्स्ट कन्सिडर द रोटेशनल ट्रान्झिशन. मग काय होतं ज्यावेळी आपण हा आपला डायटॉमिक मॉलिक्यूल आहे की ज्याच्याकडे परमनंट डायपोल मोमेंट आहे म्हणजे त्या मॉलिक्यूल मध्ये चार्ज सेपरेशन आहे आणि असा मॉलिक्यूल आपण एक्सपोज केला रेडिएशनला. कोणत्या रेडिएशनला? मायक्रोवेव्ह रेडिएशन किंवा इन्फ्रारेड, फार इन्फ्रारेड रेडिएशनला. दॅट इज व्हेन द मॉलिक्यूल इज इरेडिएटेड with photons of light. It may absorb the radiation and undergo an energy transition. रेडिएशनला एक्सपोज केला मॉलिक्यूल तर दिस मॉलिक्यूल absorb the energy in the form of photons, small energy packet, and there is the transition from lower energy level to the higher energy level. म्हणजे जे इज इक्वल टू 0 to 1 ट्रान्झिशन होईल किंवा 0 to 2 ट्रान्झिशन होतं, 0 to 3 ट्रान्झिशन होतं. कोणत्या प्रकारचं ट्रान्झिशन होईल मॉलिक्यूल मध्ये? दिस ट्रान्झिशन्स आर governed by the selection rule. All the transitions are not possible. म्हणजे इथे तुम्ही एनर्जी लेवल डायग्राम बघताय की ज्यावेळी मॉलिक्यूल आपण एक्सपोज करतो रेडिएशनला मॉलिक्यूल absorb the energy and there is the transition that is from 0 to 1, 1 to 2, 2 to 3, 3 to 4. ऑल अदर ट्रान्झिशन म्हणजे 0 to 2, 0 to 3, 0 to 4 किंवा 1 to 3, 1 to 4. These transitions are not allowed. म्हणजे ज्या ट्रान्झिशन साठी फक्त डेल्टा जे ची व्हॅल्यू +1 किंवा -1 आहे एनर्जी लेवल मधला डिफरन्स हा +1 फॉर ऍब्सॉर्प्शन, -1 फॉर इमिशन. म्हणजे रोटेशनल ट्रान्झिशन्स आर गव्हर्न्ड बाय द सिलेक्शन रूल ऑब्टेन फ्रॉम स्क्रॉडिंजर इक्वेशन. आणि हा सिलेक्शन रूल काय आहे ट्रान्झिशन साठी? डेल्टा जे इज इक्वल टू +-1.
that is the molecule can increase or decrease its rotational energy. Molecule ची energy increase किंवा decrease होते only to the next higher or lower energy level when it absorbs or emits a quantum of electromagnetic radiation. Molecule can increase or decrease its rotational energy only to the next higher or lower energy level when it absorbs or emits a quantum of electromagnetic radiation. म्हणजे ट्रान्झिशन कुठल्या लेवलमध्ये होतं, लगतच्या अप्पर लेवलमध्ये होतं किंवा लगतच्या लोअर लेवलमध्ये होतं. म्हणजे एक ने जास्त वाढतो क्वांटम नंबर, म्हणजे 0 to 1 किंवा 1 मध्ये असेल तर 1 to 2, 2 मध्ये असेल तर 2 to 3 ऍब्सॉर्प्शन मध्ये, आणि इमिशन मध्ये काय होतं 3 to 2, 2 to 1, 1 to 0. म्हणजे एक ने लगतच्या लोअर एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन होतं, इमिशन मध्ये हायर टू लोअर आणि ऍब्सॉर्प्शन मध्ये लोअर टू हायर. फॉर ऍब्सॉर्प्शन डेल्टा जे इज इक्वल टू +1 अँड फॉर इमिशन डेल्टा जे इज इक्वल टू -1. इमिशन साठी डेल्टा जे ची व्हॅल्यू काय असणार आहे, -1 असणार आहे. म्हणजे हायर मधून लोअर एनर्जी लेवल मध्ये त्या मोलिक्युलचं ट्रान्झिशन होत आहे. ए मोलिक्यूल कॅन इन्क्रीज और डिक्रीज इट रोटेशनल एनर्जी only to the next higher or next lower energy level. हा जो एनर्जी डिफरन्स आहे, दॅट एनर्जी डिफरन्स इज ऑब्टेन इन द स्पेक्ट्रम. या दोन एनर्जी लेवल मधला जो एनर्जी डिफरन्स आहे दॅट इज डेल्टा ई जे. डेल्टा ई जे किंवा आपण एनर्जी इथं न्यू बार मध्ये एक्सप्रेस केलेले आहे, म्हणजे डेल्टा न्यू बार हा एनर्जी डिफरन्स दॅट इज ऑब्टेन इन टर्म्स ऑफ द स्पेक्ट्रम. त्याच फ्रिक्वेन्सीला आपल्याला स्पेक्ट्रामध्ये काय मिळते, त्या पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीला लाईन मिळते. मग हा एनर्जी डिफरन्स आपल्याला काढायचा असेल तर काय करावं लागेल, दोन्ही एनर्जी लेवल मधला डिफरन्स काढावा लागेल. फॉर ए डायटॉमिक मोलिक्यूल द एनर्जी डिफरन्स बिटवीन रोटेशनल लेवल्स J2 J+1. आता कन्सिडर करा की तुमची लोअर रोटेशनल एनर्जी लेवल जे आहे, मग हायर रोटेशनल एनर्जी लेवल किती असणार आहे, लोअर जे आहे, मग हायर किती असणार आहे. सोनाली जंगम बघा, मी काय सांगितलं, ट्रान्झिशन लगतच्या हायर एक ने जास्त एनर्जी लेवल मध्ये होतं ऍब्सॉर्प्शन मध्ये, आणि इमिशन मध्ये लगतच्या लोअर एनर्जी लेवल मध्ये होतं. मग तुमची लोअर एनर्जी लेवल आहे जे, मग हायर किती येईल, एक ने जास्त. एक ने जास्त म्हणजे किती येईल, J+1. म्हणजे लोअरची एनर्जी लेवल आहे जे, हायर एनर्जी लेवल किती आली, J+1 आली. म्हणजे जे मधून J+1 मध्ये ट्रान्झिशन झालं मोलिक्युलचं बाय अब्सॉर्बिंग द रेडिएशन. रेडिएशन अब्सॉर्ब करून त्या मोलिक्युलचं जे मधून J+1 मध्ये ट्रान्झिशन झालं. आणि मग याचा जो एनर्जी डिफरन्स आपल्याला काढायचा आहे, दोन्ही एनर्जी लेवल मधला डेल्टा न्यू बार काढायचा आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल, J+1 ची एनर्जी मायनस जे ची एनर्जी हे करावं लागेल. म्हणजे डेल्टा न्यू बार जे इज इक्वल टू काय येईल इक्वेशन, डेल्टा न्यू बार इज इक्वल टू न्यू बार J+1 ही तुमची हायर एनर्जी लेवल आहे, आणि न्यू बार जे ही तुमची लोअर एनर्जी लेवल आहे. इथं न्यू बार म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी इज एक्सप्रेस्ड किंवा एनर्जी इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर. म्हणजे ईच्या ऐवजी आपण न्यू बार हे नोटेशन वापरलेलं आहे, कारण आपण इथे एनर्जी ही वेव्ह नंबरच्या टर्म्स मध्ये एक्सप्रेस करतोय. मग न्यू बार J+1 मायनस न्यू बार जे. आता इक्वेशन, जनरल इक्वेशन आपल्याला काय मिळालंय न्यू बार साठी, न्यू बार जे साठी इक्वेशन मिळालंय B बार J इंटू J+1. हे इक्वेशन जनरल तुम्हाला एनर्जी साठी मिळालेलं आहे. इथं आपण ऑब्टेन केलेलं आहे, वरती सुरुवातीला पाहिलं आपण हे इक्वेशन, दॅट इज द ई जे ऐवजी आपण इथं न्यू बार म्हणूया इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर इज इक्वल टू B बार J इंटू J+1. हे एनर्जी साठी तुम्हाला इक्वेशन मिळालेलं आहे. मग त्या इक्वेशन मध्ये व्हॅल्यूज पुट केल्या. जे ची व्हॅल्यू तुमची अप्पर किती आहे, अप्पर जे ची व्हॅल्यू आहे J+1, म्हणजे इथं तुमचा जे किती आला, J+1 आला, आणि ब्रॅकेट मध्ये J इंटू J+1 आहे. मग आता जे ची व्हॅल्यू तुमची वरची J+1 आहे, म्हणजे J+1+1 म्हणजे इथं किती आलं, J+2 आलं. समजलं. इथं B बार J इंटू J+1
तर तुमचा जेच आहे J+1 हायर एनर्जी लेवल आहे आणि J+1 इथं सुद्धा जे तुमचा किती येईल J+1 येईल आणि त्याच्यामध्ये आणखी 1 मिळवला म्हणजे काय राहील इथं J+2 मिळेल मायनस लोअर व्हॅल्यू तुमची जेची आहे जेच म्हणजे त्याचं जे जनरल इक्वेशन आहे तेच राहील बी बार जे इंटू J+1 मग हे दोन्ही ब्रॅकेट जर तुम्ही सॉल्व्ह करून घेतले आणि हे सबस्ट्रॅक्ट केलं त्याच्यामधून तर तुम्हाला फ्रिक्वेन्सी डिफरन्स साठी किंवा एनर्जी डिफरन्स साठी इक्वेशन मिळेल 2 बार J+1 समजलं हे इक्वेशन समजलं काय हे इक्वेशन कसं आलं ते काय कोणीच बोलत नाही काय इक्वेशन आलं डेल्टा न्यू बार साठी डेल्टा न्यू बार इज इक्वल टू नाही समजलं श्रेया अहिरेकर अहिरेकर श्रेया समजलं का इक्वेशन कसं आलं ते हो ठीक हो आहे मॅम गुड नेक्स्ट कन्सिडर मग आता या इक्वेशन मध्ये आपण वेगवेगळ्या जेच्या व्हॅल्यू पुट केल्या एनर्जी डिफरन्स साठी तुम्हाला डेल्टा न्यू बार साठी हे इक्वेशन मिळालं 2b बार ब्रॅकेट मध्ये J+1 हे दोन्ही ब्रॅकेट सॉल्व्ह केले त्याच्यामधनं हा फॅक्टर मायनस केला वी गॉट 2b बार ब्रॅकेट मध्ये J+1 आता जे हा काय आहे तुमचा रोटेशनल क्वांटम नंबर जेच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज आहेत इंटिग्रल व्हॅल्यू 0 1 2 3 4 5 एक्सेट्रा मग आता इथं जे ची व्हॅल्यू 0 पुट करा तुम्ही किती येईल एनर्जी डिफरन्स 0 पुट केली जे ची व्हॅल्यू 2b बार ब्रॅकेट मध्ये 0+1 किती व्हॅल्यू येईल सांगा किती येईल व्हॅल्यू काय दिसते ना स्लाइड दिसते ना सर्वांना 2b बार इंटू J+1 जे ची व्हॅल्यू 0 पुट केली किती व्हॅल्यू येईल मला सांगा 0 0 कशी येईल 2b बार कंसाच्या बाहेर आहे कंसात तुमचं जे ची व्हॅल्यू 0 2b बार ने 0 ला मल्टिप्लाय केलं 0 आलं आणि 1 ला मल्टिप्लाय केलं किती आलं 1 ला 2b बार 2b बार बरोबर आहे प्रतीक्षा पहिली व्हॅल्यू आली 2b बार म्हणजे ज्यावेळी तुमचं 0 to 1 ट्रान्झिशन होईल त्यावेळी तो एनर्जी डिफरन्स हा किती फ्रिक्वेन्सी मिळेल स्पेक्ट्रामध्ये 2b बार फ्रिक्वेन्सी मिळेल नंतर जे ची व्हॅल्यू तुम्ही 1 पुट केली तर किती मिळेल व्हॅल्यू 1 पुट करा 2b बार J+1 कंसात 1+1 किती झाले 1 + 1 2 झाले 2 × 2 4 4b बार आली दुसऱ्या लाईनची फ्रिक्वेन्सी तसंच मग J = 2 पुट केलं तुम्ही 2 + 1 3 3 × 2 6 म्हणजे तिसरी लाईन ही 6b बारला आली नंतर 3 पुट केली 3 + 1 4 4 × 2 8b बार म्हणजे चौथी लाईन ही तुम्हाला 8b बारला आली तसंच चार व्हॅल्यू जे ची व्हॅल्यू 4 पुट केली 4 + 1 5 5 × 2b बार म्हणजे 10b बार म्हणजे आपल्याला व्हॅल्यू त्या फ्रिक्वेन्सी ऑफ स्पेक्ट्रल लाईनच्या व्हॅल्यूज या कशा मिळाल्या 2b बार 4b बार 6b बार 8b बार अँड 10b बार अशा व्हॅल्यूज मिळाल्या मग या जर व्हॅल्यूज तुम्ही पाहिल्या इथं हा एनर्जी डिफरन्स वाढत गेलेला आहे म्हणजे पहिली एनर्जी आहे 0 नंतर 2b 6b 12b आणि 20b हा एनर्जी लेवल आपण डायग्राम पाहिलेले अगोदरच आणि याच्यामध्ये एनर्जी डिफरन्स वाढत गेला जसजशा जेच्या व्हॅल्यूज तुमच्या वाढत गेल्या तसतसा हा एनर्जी डिफरन्स वाढत गेलेला आहे मात्र इथं डेल्टा ई ची व्हॅल्यू तुम्हाला काय मिळाली 2b मिळाली म्हणजे डेल्टा न्यू बार ची व्हॅल्यू इथं 0 to 1 ला 2b मिळाली इथं 4b मिळाली इथं 6b मिळाली इथं 8b मिळेल आणि मग जर स्पेक्ट्रम तुम्ही पाहिला तर त्या स्पेक्ट्रम मध्ये ज्या लाईन्स मिळालेल्या आहेत पहिली लाईन ही 2b ला मिळेल दुसरी 4b ला मिळेल तिसरी लाईन 6b ला मिळेल आणि चौथी लाईन कितीला मिळेल 8b ला मिळेल
मग याच्यावरून काय दिसून येतं तर स्पेक्ट्रल लाईन्स ज्या मिळालेल्या आहेत स्पेक्ट्रामध्ये त्या इक्वली स्पेस्ड आहेत का त्याच्यातलं स्पेसिंग हे वाढत गेलेलं आहे. ज्या लाईन्स मिळालेल्या स्पेक्ट्रम मध्ये तुम्हाला ती पहिली स्पेक्ट्रल लाईन कितीला मिळाली. कितीला मिळाली पहिली स्पेक्ट्रल लाईन मला सांगा. आताच आपण पाहिलं ना कितीला मिळाली पहिली स्पेक्ट्रल लाईन. हे समजलंय का तुम्हाला. ज्यावेळी 0 to 1 ट्रान्झिशन झालं तेव्हा पहिली स्पेक्ट्रल लाईन मिळाली आणि पहिली स्पेक्ट्रल लाईन ही किती फ्रिक्वेन्सीला मिळाली. श्रेया नाही कुणाला सांगतायत. नेहा काटकर. नेहा पहिली लाईन ही कोणत्या फ्रिक्वेन्सीला मिळाले. काय आपण आता कॅल्क्युलेट केलं 2B ला. बरोबर आहे सोनाली. जंगम 2B ला मिळाली पहिली लाईन किंवा B बार ला मिळाली. दुसरी लाईन ही 4B बार ला मिळाली. तिसरी लाईन 6B बार ला मिळाली. चौथी लाईन 8B बार ला मिळाली. पाचवी लाईन 10B बार ला मिळाली. म्हणजे 0 to 1 ट्रान्झिशन झालं 2B बार. 1 to 2 4B बार. 2 to 3 6B बार आणि 3 to 4 8B बार. असा तुम्हाला स्पेक्ट्रम मध्ये लाईन्स मिळतील. आणि मग या जर लाईन्स तुम्ही पाहिल्या तर या लाईन्स या इक्वली स्पेस्ड आहेत का त्याच्यातलं स्पेसिंग हे वाढत गेलेलं आहे. सांगा. स्पेक्ट्रम मिळालेलं आहे. पहिली लाईन 2B ला मिळाली. दुसरी लाईन 4B ला मिळाली. तिसरी लाईन 6B ला मिळाली. चौथी लाईन 8B ला मिळाली. म्हणजे या लाईन मधला डिफरन्स किती आहे. सेम आहे का वाढलाय. वाढलाय. कसा वाढलाय. पहिली 2B ला 3 4B ला आहे. 4 - 2 किती आले. 4 - 2 किती आले. 2. 2. 6 - 4 किती आले. 2 आले. 8 - 6 किती आले. 2 आले. म्हणजे या ज्या लाईन्स आहेत त्या काय आहेत इक्वली स्पेस्ड आहेत. जरी एनर्जी लेवल मधला डिफरन्स हा वाढत गेलाय तरी सुद्धा तुम्हाला ज्या स्पेक्ट्रम मध्ये लाईन्स मिळाल्या त्या लाईन्स इक्वली स्पेस्ड आहेत विथ द सेपरेशन 2B. दोन लाईन मधलं सेपरेशन किती आहे 2B आहे. इथं स्पेक्ट्रा मध्ये मी दाखवलेला आहे बघा. दिसतोय का हा स्पेक्ट्रा इथं खाली तुम्हाला. बघा सिलेक्शन रूलच्या खाली इथं स्पेक्ट्रा दाखवलेला आहे 2B. ही दुसरी लाईन 4B ला मिळाली. 6B 8B 10B आणि 12B. आणि मग याच्यातलं जर सेपरेशन आपण काढलं सर्व लाईन्स मधलं तर सेम सेपरेशन आहे 2B आहे. म्हणजे जरी या रोटेशनल एनर्जी लेवल मधलं स्पेसिंग हे वाढत गेलेलं असेल तरी सुद्धा ज्या स्पेक्ट्रामध्ये लाईन्स मिळालेल्या आहेत त्या लाईन्स ह्या इक्वली स्पेस्ड आहेत. आणि विथ द स्पेसिंग 2B दोन ऍडजसंट लाईन मधलं स्पेसिंग किती आहे 2B बार. means the series of lines are obtained in the spectrum which are equally spaced with the separation of 2B bar. From this spacing, value of moment of inertia and internuclear distance can be determined. मग जर तुम्हाला एखाद्या मॉलिक्युलचा स्पेक्ट्रा दिला असेल समजा हा कार्बन मोनॉक्साईडचा स्पेक्ट्रा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या लाईनची फ्रिक्वेन्सी दिलेली आहे समजा 1068 सेंटीमीटर इनवर्स. ही पहिल्या लाईनची फ्रिक्वेन्सी तुम्हाला दिलेली आहे. मग पहिली लाईन कितीला मिळते तर 2B ला मिळते. 2B ला ती व्हॅल्यू इक्वेट करायची. 2B = 1480 सेंटीमीटर इनवर्स. मग त्यावरून B तुम्हाला काढता येईल. B बरोबर काय येईल 1048 डिवायडेड बाय 2. त्याच्यावरनं तुम्हाला B ची व्हॅल्यू मिळेल. आणि B म्हणजे काय व्हॉट इज B. B बार हा काय बोला. B इज B. ABCDतला B काय B हे नोटेशन आपण कशासाठी वापरलंय तुम्ही विसरता लगेच. बोला. रोटेशनल कॉन्स्टंट. कुठला कॉन्स्टंट. बरोबर आहे. परिण गांधी
रोटेशनल कॉन्स्टंट साठी आपण बी वापरलाय आणि बी बरोबर आपल्याला इक्वेशन माहित आहे. बी बरोबर काय, एच डिवायडेड बाय 8π² I इंटू सी. मग इज इक्वल टू आपल्याला हे इक्वेशन माहित आहे. मग या इक्वेशन वरून आपण काय काढू शकतो, काय काढता येईल आपल्याला. जर आपल्याला बी समजला, बी मिळाला, तर बी वरून आपण कुठली गोष्ट काढू शकतो, स्पेक्ट्रावरून बी ची व्हॅल्यू मिळाली. मग आता इथं एच डिवायडेड बाय 8π² I इंटू सी. बी इक्वेशन तुम्हाला माहित आहे. तर याच्यामध्ये एच हा कॉन्स्टंट आहे, प्लॅंक्स कॉन्स्टंट, त्याची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, पायची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे. I is the moment of inertia and C is the velocity of light. C ची म्हणजे velocity of light पण व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, H कॉन्स्टंट आहे, पाय कॉन्स्टंट आहे. म्हणजे B is inversely proportional to I. म्हणजे I साठी हे इक्वेशन आपण रिअरेंज करू शकतो. I बरोबर काय इक्वेशन येईल, H डिवायडेड बाय 8π² B बार C. B बार तुम्हाला स्पेक्ट्रा मधून मिळाला, त्याच्यावरून आपण I काढू शकतो. व्हॉट इज I? I हे काय आहे, I is the I आहे, कुठली क्वांटिटी आहे I? I ही काय आहे, बोला पटकन. I is the moment of inertia. I ही काय मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. समजलं. मग I बरोबर आपण इक्वेशन ऑब्टेन केलेलं आहे दुसऱ्या लेक्चरला, ती पाठीमागच्या लेक्चरला. काय मोमेंट ऑफ इनर्शियासाठी इक्वेशन, व्हॉट इज द इक्वेशन फॉर, काय इक्वेशन आहे सांगा.
काय मी काय करणार सांगा. हा अरे लिहू झाले का सर्वजण? अठरा जणच राहिले. राहू दे की मग आता काय करता तुम्ही कसं धनश्री खराडे खराडे लेफ्ट Yes, झाले ma'am. का सगळे? प्रॉब्लेम जरा आला होता नेटला. हो बराच वेळ झाला त्यामुळे लेट झालं. हा मी मेसेज टाकला होता ना थोडा वेळ थांबा म्हणून. आत्ता टाकला तुम्ही, त्या आधीच बरेच जण लिहून गेलेले. हा ते मेसेज गेला नाही. बर ठीक आहे. काय काय पाहिलं आपण स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये? ज्या लाईन्स मिळतात रोटेशनल स्पेक्ट्रामध्ये त्या लाईन्स काय असतात? इक्वली स्पेस्ड असतात विथ द स्पेसिंग 2b. म्हणजे पहिली लाईन आपल्याला 2b ला मिळते, दुसरी 4b, 6b, 8b, 10b. आणि मग या लाईन्स या इक्वली स्पेस्ड आहेत. आणि जर मग आपल्याला फ्रिक्वेन्सी दिली असेल पहिल्या स्पेक्ट्रल लाईनची किंवा दुसऱ्या स्पेक्ट्रल लाईनची, तर त्यावरून आपण काय काढू शकतो? बी काढू शकतो. फर्स्ट लाईनची फ्रिक्वेन्सी दिली असेल तर जी फ्रिक्वेन्सी त्याला इक्वल टू 2b करायचं आणि मग त्या फ्रिक्वेन्सीला 2 ने डिव्हाइड केल्यानंतर आपल्याला बी ची व्हॅल्यू मिळेल. व्हॉट इज बी? बी हा रोटेशनल कॉन्स्टंट आहे. आणि वन्स वी गेट द बी, from that we can calculate the moment of inertia for that molecule. त्या मोलिक्युल्सची मोमेंट ऑफ इनर्शिया आय आपण काढू शकतो. आणि आय मिळाल्यानंतर you know the equation for I. I is the moment of inertia and I is equal to mu into r square. Mu into r square हे इक्वेशन तुम्हाला माहिती आहे आय साठी. आणि मग mu, what is mu? Mu is the reduced mass of diatomic molecule and it is determined by using the equation m1 m2 divided by m1 plus m2. हे इक्वेशन वापरून आपण रिड्यूस्ड मास त्या मोलिक्युलचं काढू शकतो. मग काय राहिलं याच्यामध्ये? आर राहिला. आर इज द इंटर न्यूक्लिअर डिस्टन्स किंवा बॉन्ड लेंथ. म्हणजे त्या मोलिक्युल मध्ये डिस्टन्स आपण काढू शकतो divided by mu. Therefore r is equal to root I divided by mu. म्हणजे या स्पेक्ट्रावरून काय काय आपण काढू शकतो? We can obtain the value of moment of inertia and also we can determine the internuclear distance, that is bond length, from the rotational spectra. This is about the frequency of the spectral lines. मग इकडं हा स्लाइड दिसते का सर्वांना? स्लाइड दिसते? नाही. झाले. मग इथं आपण स्पेक्ट्रा पाहिलेला आहे. दीज लाईन्स आर इक्वली स्पेस्ड विथ द स्पेसिंग 2b. This is for the absorption spectra. For emission, transition takes place from the higher to next lower energy level, that is 4 to 3, 3 to 2, 2 to 1, and 1 to 0. The spectral line which is obtained for this transition 1 to 0 at 2b, 2 to 1, 4b, 3 to 2, 6b, and 4 to 3, 8b. Here also we can see that the spectra is shown at the bottom of this figure and it indicates that these lines are also equally spaced. And we have seen about the selection rule, that is the which transitions are allowed for this spectroscopy. काय selection rule? It tells about the allowed transition. Which transitions are allowed? Vitha pe Swati, Shivani. काय आहे सिलेक्शन रूल रोटेशनल स्पेक्ट्रा? आपण पाहिलंय ना.
डेल्टा जे इज इक्वल टू किती +-2 +-3 बोला आवाज येत नाही का माझा +-1 +-1 मग the same selection rule operates here for the transition. And then what about the intensity of the spectral lines? That is, the spectral lines which are obtained in the spectrum are equally intense or their intensity is different. या लाईन्स मिळाल्या इक्वल स्पेसिंगला मिळाल्या मग त्या लाईन्सची इंटेन्सिटी ही सेम असते का डिफरंट असते तर द spectral intensity of the lines in the spectra depends upon the relative population of the state. Rotational transitions, you know that rotational transitions are governed by the selection rule, that is delta J is equal to +-1 and the probability of all changes are same. But this does not mean that all the transitions with delta J is equal to +-1 are equally intense. Same selection rule आपण apply करतोय आणि probability of these all changes are same, but it does not means all the transitions gives the lines with equal intensity. Intensity of the spectral line depends upon the probability of this probability is proportional to the population of the initial state involved in the transition. Initial state means समजा 0 to 1 ट्रान्झिशन झालं तर 0 ही तुमची इनिशियल स्टेट झाली किंवा 1 to 2 ट्रान्झिशन झालं तर 1 ही इनिशियल स्टेट झाली तर त्या इनिशियल स्टेट मध्ये किती नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत it depends upon the population of that state involved in the transition. A population of the rotational state depends upon the two factors. दोन factors वरती हे population depend आहे. The number of molecules in an excited state with quantum number J relative to the number of molecules in the ground state. आता हे distribution of the molecules in different energy levels is given by the Boltzmann distribution law. The number of molecules which are present in the excited state with quantum number J. J ही आपली excited state आहे, rotational energy level आहे आणि त्याच्यामध्ये किती number of molecules आहेत relative to the number of molecules in the ground state. 0 energy level मधले 0 rotational energy level मधले number of molecules. This population Nj to N0 ratio is given by the Boltzmann distribution law. आणि statement of the Boltzmann distribution law or mathematical form काय Nj divided by N0. N represent the number of molecules and J represent the energy level. J energy level मध्ये असणारे number of molecules, N0 represent the molecules present in the ground state is equal to 2J plus 1 e raised to Ej upon Kt. What is Ej? Ej is the rotational energy. K is the Boltzmann constant and T is the absolute temperature. The 2J, J is the rotational quantum number. इथे Ej ची व्हॅल्यू तुम्ही ऑब्टेन केलेले आहे. Ej means rotational energy associated with that rotational energy level. आणि ही Ej ची व्हॅल्यू आपण पाठीमागे इक्वेशन पाहिलेले आहे. काय Ej बरोबर इक्वेशन आहे Ej is equal to, what is the equation for Ej? Ej represent the rotational energy associated with rotational energy level J. Pratiksha Kadam. Kadam sanga equation. Ej or E rotation is equal to, what is the equation? लगेच विसरताय तुम्ही इथा पे काय नाही कोणी सांगू शकत किती वेळा सांगितले याच लेक्चर मध्ये मी इक्वेशन Ej or E rotation is equal to काय इक्वेशन आहे h square divided by 8 pi square I j into j plus 1 in terms of the joule आणि in terms of wave number काय इक्वेशन आहे न्यू बारच्या फॉर्म मध्ये सेंटीमीटर इनव्हर्स मध्ये कोणालाही नाही सांगतायत प्रतीक्षा
E upon HC. ई अपॉन एच. मग ते ई साठी इक्वेशन तुम्ही ऑप्टेन केलेलं आहे, त्याला एच सी ने डिव्हाइड केलं आणि फायनल इक्वेशन आपण काय मिळवलेलं आहे, बी बार जे इंटू जे प्लस 1. दॅट इज द इक्वेशन फॉर द एनर्जी इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर. ते इक्वेशन इथं पुट करायचं. पुट केली ती व्हॅल्यू काय एक्सपोनेन्शियल फॅक्टर होईल तुमचा, ई रेस टू मायनस बी एच सी जे इंटू जे प्लस 1 डिवायडेड बाय के टी. That is the equation for the population of the energy levels, which is governed by the Boltzmann distribution law, where Nj are the number of molecules in the jth energy level, N0 are the number of molecules in the zero energy level, K is the Boltzmann constant, and T is the absolute temperature. This equation gives the relative population of jth, that is the number of molecules in the excited state with respect to the ground state. We will discuss other factors in next lecture. ठीक आहे, याच्यामध्ये काही शंका आहे झालेल्या पार्ट मध्ये, आहे का काही शंका, समजलंय का सर्वांना, बोला काहीतरी. कोणीच बोलत नाही, चॅटिंग करायला वेळ मिळतो पण बोलायला वेळ मिळत नाही. इथापे समजलं का हे इक्वेशन. हा बर, आता तुमचे दुपारी पेपर्स आहेत ना, ISC फर्स्ट का नाहीत. हा झाला का, अभ्यास केला ना. हो. ठीक आहे.